नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आहे ना कुंडमाला म्हणून एक ठिकाण आहे, कुंडमाला। तर दोन्ही साईडनी मस्तपैकी धरण आहे आणि मध्येच एक मंदिर आहे। मंदिर कशाचं आहे मला माहीत नाही, साधारणतः आपल्या एक कात्रज चौकापासून आहे ना एक 55 ते 60 किलोमीटरवर भरतं। तर तिथं आपण चाललेलो आहे आत्ता। तर त्या रोडला एकदम म्हणजे फिरण्यासारखं बरंच काय काय आहे, पण माझं बऱ्याच दिवसाचा विषय होता की तिथं जायचंच आपल्याला एक दिवस तरी। तर आता आपण चाललेलो आहे, एकदम मस्त आहे आणि तर बघूया आपण आता ते ठिकाण जवळ गेल्यावर कॅमेरा चालू करू, कारण काय होतं रोडचं जास्त शूट करून पण काय हे नाही होत। ठीक आहे, इथली पण शूटिंग पाहिजे पण तिथली जास्त पाहिजे। आपण गेल्यावर थोडंसं फिरूया, काय काय तिथं बघूया, तिथं मंदिर कशाचं आहे बघूया, कारण की मी रील्समध्ये बऱ्याच वेळा बघितलं, तुम्ही पण बघितलं असा रील्समध्ये कुंडमाला। तर मित्रांनो आत्ता आपण आहे ना कुंडमालापाशी आलेलो आहे। हा पूर्ण व्ह्यू आहे, बघून घ्या मस्त। हा पूर्ण पूल आहे, या साईडला थोडं पाण्याचं आहे आणि इथं थोडं पाणी अडवलं आहे या साईडला। समोर एक मंदिर आहे, लोक सगळे रील्स फोटो चालू आहेत। या पुलावर आहे ना जास्त वेळ थांबायला बंदी आहे, कारण की पूल खूप छोटा आहे, पलीकडं गाव आहे छोटंसं। मित्रांनो बाजूनी गाडी गेली ना अख्खा पूल हलतो इथं। एकदम छोटा पूल आहे। मित्रांनो इथं एक कुंडदेवी देवाचं मंदिर आहे इथं आतमध्ये, समोर तुम्हाला नाव दिसत असेल। आणि हा पूर्ण परिसर असा आहे, पाण्यात जायला पूर्ण बंदी आहे। तर मित्रांनो आत्ता आपण आहे ना कुंडमालाला आलेलो आहे, तुम्हाला सगळं दिसतच असेल पाठीमागं, एकदम मस्त व्ह्यू आहे, एक भारी आहे। या साईडला एक मंदिर आहे, हा असाच पूर्ण व्ह्यू आहे। एकदा तुम्हाला मी याच्यावरून पण दाखवतो वरती आपलं पुलावरनं, कारण की पूल पूर्ण हलतोय, गाडी आली की समोरची पूर्ण प्रॉब्लेम होतोय। तर बघून घ्या, असं पूर्ण या प्रकारे पूर्ण व्ह्यू आहे। बरेचसे पब्लिक फोटो काढतात इथं, फक्त रील्स आणि फोटो चालू आहे सगळ्यांचे। मित्रांनो परत पाऊस चालू झालेला आहे, बघा काय होतं, येतोय जातोय येतोय जातोय, सारखाच बंद चालू होतंय। पण लोकेशन एकदम छान आहे, मस्त एकदम। आणि आम्ही जे बसलोय ना मस्त वाटतं एकदम। हे जे आहेत त्या गवताच्या काड्या आहेत, हे झाडं तोडून आणून गवताच्या काड्या, परत जे रानगवत उगवतं त्याच्या बनवून अशी कोपी बनवलेली ह्या प्रकारे, मस्त बनवलं एकदम। बसायला बसचे सीट ठेवलेली तिथे।
पाऊस परत यायला लागलाय. सेल्फी स्टिकचा विषयच नाही काय. यांना काय वाटत पण नाही. नवीन ट्रेन चालू आहे ना ते. नवीन ट्रेन चालू आहे काय माहिती. अरे अमित बिचुलीचे सावन को पाणी. सावन को पाणी. आता यांनी देखील सावनला पाणी. बघून घ्या किती छान व्ह्यू आहे. मस्त वाटतं एकदम. पूर्ण इंद्रायणी नदीचं हे चाललोय ना बाबा. लय आरडाओरड आहे ना इथं. तर मित्रांनो आपण आत्ता कुंडमालापाशी आलो होतो. तुम्ही बघितलंच पूर्ण व्ह्यू. तो व्हिडिओ इथंच एंड करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. निघूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चलो गुड डे. मस्त झालं आहे एकदम भारी वाटलं. एकदा आलं तर जरूर या आणि पावसाळ्याच्या दिवसातच या कारण की नंतर पाणी खूप कमी होतं. तर परत एकदा व्ह्यू बघा. मस्त वाटेल एकदम. परत एकदा व्ह्यू बघून घ्या. मस्त वाटतं एकदम. समोर मंदिर आहे. इंद्रायणी नदी आहे. त्याच्या काठावरच बसलेलं आहे. कधी धबधबे छोटे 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 आणि पूर्ण खडक आहे. चलो मग चला तर मग निघूया पुढं जाऊया.